रथे बसिछि देखरे कलम मन आनंदी घोषे विजे चौका चंदन भगतर सखा तुई भावग्राही ठाखाई आउ टिके समय मारिबरे हाई आदि परार जता पाई ओडिशा बाजे मो संस्कृति आनंद मने तो आनंदे होइबा पुण्यमयी गो पुण्य तो करे अरजी जे जस भूलिबे नाही मु तोर आमी गंगार ओंकार सुर आमी सिंधुर सहस्रधार बांधव मते आपणार करिया आहे